तर मित्रांनो, मी शार्दुल गवंडे सुरुवात करत आहे जगातील नंबर 1 मानली जाणारी प्रोग्रामिंग लँग्वेज पायथन किंवा पायथॉन मराठीमध्ये. तर पायथन ही अगदी सिंपल आणि इझी टू लर्न अशी प्रोग्रामिंग लँग्वेज आहे. अगदी एवढी इझी आहे की जर तुम्हाला आयटीचं काही नॉलेज नसेल किंवा तुम्ही कोणत्या दुसऱ्या बॅकग्राऊंडमधून आला असाल तरी पायथन तुम्ही अगदी सहज शिकू शकता. आश्चर्याची गोष्ट म्हणजे की आता शाळेत जाणारी लहान मुलंसुद्धा कोडिंग शिकत आहे आणि अकॉर्डिंग टू न्यू एज्युकेशन पॉलिसी ऑफ इंडिया भारतामध्ये कोडिंग हा विषय त्यांना येणार आहे आणि 100% पायथन प्रोग्रामिंग हा त्यांना अभ्यास म्हणून असणार आहे. तर जर तुम्ही पाहायला गेलं तर पायथन हा सगळ्यांसाठीच आहे, अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यापर्यंत. तर चला मग जाणून घेऊया पायथन विषयी काही माहिती. तर पायथन ही एक ओपन सोर्स आणि इंटरप्रेटेड प्रोग्रामिंग लँग्वेज आहे. तर ओपन सोर्स म्हणजे काय की पायथन आपण फ्रीमध्ये डाउनलोड आणि यूज करू शकतो आपल्या प्रोजेक्टच्या रिक्वायरमेंटसाठी. आणि इंटरप्रेटेड म्हणजे काय की आपल्याकडे एक सॉफ्टवेअर आहे जो आपले लाईन्स ऑफ कोड्स ईच अँड एव्हरी लाईन रीड करतो आणि त्याला एक्झिक्यूट करतो. तर इंटरप्रेटरच्या आधी एक कंपायलेशन म्हणून एक प्रोसेस होते. तर जावामध्ये जर तुम्ही बघितलं असेल की जावाचा कोड आपण जेव्हा कंपाईल करतो युझिंग जावा सी या कमांडने आणि मग पुढे त्याला रन करतो जावा या कमांडने. तर तसंच पायथनमध्ये सुद्धा कंपायलेशन होतं आपल्या कोडचं. तर कंपाईल करून आपला एक बाईट कोड जनरेट होतो पायथनमध्ये. फरक एवढाच आहे की ती कंपायलेशनची प्रोसेस आपल्याला दिसत नाही, ती बॅकएंडला होत असते, कारण आपल्याला परफॉर्मन्स फास्टर करण्यासाठी ही फीचर आपल्याला दिलेलं आहे. तर त्यामुळे आपण मोस्टली त्याला इंटरप्रेटेड लँग्वेज असं म्हणतो. पुढे पायथन हा जो आहे हा क्रॉस प्लॅटफॉर्म आहे. क्रॉस प्लॅटफॉर्म म्हणजे काय की जो कोड आपण पायथनमध्ये लिहितो तो कोणत्याही ऑपरेटिंग सिस्टमवर रन होऊ शकतो. मग तो विंडोज ऑपरेटिंग सिस्टम असू दे, लिनक्स असू दे किंवा मॅक ओएस असू दे. तर मग आता जाणून घेऊया पायथनचा क्रिएटर कोण आहे. तर पायथन ज्यांनी क्रिएट केलं आहे त्याचं नाव आहे गिडो वॅन रोसम म्हणून, ज्यांनी 1991 मध्ये पायथन प्रोग्रामिंग लॉन्च केली. तर जर तुम्ही बघायला गेलात तर जवळजवळ 29 वर्षानंतर आत्ता पायथन डिमांडमध्ये आहे. आणि पायथन आपण का शिकायला हवं याचे 4 मुख्य कारणं आहेत. तर सर्वात पहिलं आहे वेब डेव्हलपमेंट. तर पायथन प्रोग्रामिंगने आपण वेबसाईट किंवा वेब ॲप्लिकेशन्स क्रिएट करू शकतो. तर तुम्ही जर बघायला गेलात नावाजलेले वेबसाईट्स जे पायथनने बनवलेले आहेत जसं की इंस्टाग्राम, नेटफ्लिक्स, उबेर, गुगल. सो गुगलने आपला सर्च बेस्ड वेबसाईट रँकिंग जो आहे तो पार्ट पायथन प्रोग्रामिंगने बनवलेला आहे. तर पायथनमध्ये आपल्याकडे फ्रेमवर्क्स आहेत जँगो आणि फ्लास्क म्हणून, ज्यांच्या मदतीने आपण हे वेब डेव्हलपमेंट करू शकतो. दुसऱ्या नंबरवर आहे मशीन लर्निंग. तर मशीन लर्निंग म्हणजे काय की मशीन स्वतः शिकते की एखादा टास्क अजून चांगल्या पद्धतीने कसा करता येईल बेस्ड ऑन युजर इनपुट्स आणि करेक्ट ऑर रॉंग आउटपुट्स. सो समजा मी एखादा पायथन प्रोग्राम लिहिला माझ्या एका मशीनसाठी, जिथे ती मशीन 100 इमेजेसमधून फक्त त्याच इमेजेस सिलेक्ट करते ज्या इमेजेस फ्रूट्सशी रिलेटेड आहेत किंवा ज्या इमेजेसमध्ये फक्त फ्रूट्स आहेत. तर आपण ते सुद्धा पायथन प्रोग्रामिंगने करू शकतो. सो टेन्सर फ्लो म्हणून एक लायब्ररी आहे पायथनमध्ये जी आपण मशीन लर्निंग या ॲप्लिकेशन्ससाठी यूज करू शकतो. नंतर आपल्याकडे आहे तिसऱ्या नंबरवर डेटा ॲनालिसिस. सो ॲनालिसिस हा 2 टाईप्सचा असतो. पहिला म्हणजे आपला डिस्क्रिप्टिव्ह आणि दुसरा म्हणजे आपला प्रेडिक्टिव्ह. सो डिस्क्रिप्टिव्ह ॲनालिसिस म्हणजे काय की जो आपल्याकडे रॉ डेटा असतो की एक्सेलमध्ये जो डेटा आपल्याकडे असेल एखादा. सो जर तुम्ही अकाउंट्स डिपार्टमेंटमध्ये काम करत असाल एखाद्या कंपनीच्या आणि तुम्हाला त्या कंपनीच्या करंट इयर्सचा रेव्हेन्यू फाइंड आउट करायचा असेल, सो एक्सेलचा जो डेटा असेल तो आपण यूज करू शकतो ॲनालिसिससाठी आणि एक रिपोर्ट जनरेट करू शकतो. जो रिपोर्ट एक बार चार्ट किंवा पाय चार्टमध्ये रिप्रेझेंटेशन असेल आणि त्यातून आपल्याला कळेल की करंट इयरला त्या कंपनीने किती रेव्हेन्यू किंवा किती प्रॉफिट जनरेट केलं आहे. पुढे आपला आहे प्रेडिक्टिव्ह डेटा ॲनालिसिस. प्रेडिक्टिव्ह म्हणजे काय की आपण येणाऱ्या 5 वर्षामध्ये ती कंपनी किती % ग्रोथ करू शकते हे आपण प्रेडिक्ट करू शकतो. सो पायथनने आपण ह्या प्रकारचा ॲनालिसिस परफॉर्म करू शकतो. सो आपले जे सायंटिस्ट आणि रिसर्च स्कॉलर्स आहेत तर ते त्यांच्या रिसर्च एरियामध्ये ॲनालिसिस करण्यासाठी सुद्धा पायथन प्रोग्रामिंग यूज करू शकतात. त्यानंतर आपल्याकडे आहे गेम डेव्हलपमेंट. सो आपली लहान मुलं जी आहेत ती पायथन प्रोग्रामिंग शिकून कोडिंगच्या क्षेत्रामध्ये पक्के खिलाडी बनू शकतात एखादा गेम डेव्हलपमेंट करून. तर आपल्या या पायथनच्या व्हिडिओ ट्युटोरियल्समधून तुम्ही शिकणार आहात पायथनचे कन्सेप्ट्स, वेब डेव्हलपमेंट, मशीन लर्निंग विथ डेटा ॲनालिसिस आणि शेवटी आपण एक गेमसुद्धा डेव्हलप करणार आहोत. सो मला माहिती आहे तुम्ही खूप एक्सायटेड आहात आपल्या या पायथनच्या व्हिडिओ सिरीजसाठी. सो व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आपल्या लहान मोठ्या आणि इतर नॉन IT मित्रांसोबत आणि व्हिडिओवर कमेंट करा आणि येणाऱ्या नवीन व्हिडिओसाठी चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.